दारू पिणारा नुसता दारू पितो असे नाही, तर तो आईचे सुख, बायकोची शांती, मुलांची स्वप्ने आणि वडिलांची प्रतिष्ठा या सर्व गोष्टी एका घोटात पितो, एका घोटात पितो। माझं ते माझच, पण भावाचं तेही माझच, म्हणजे महाभारत। भावाचं ते भावाचं आणि माझं तेही भावाचं, म्हणजे रामायण। दयाळूपणा, सद्भावना आणि माणुसकी हे कोणत्याही माणसासाठी मोठे गुण आहेत। जीवनात काही मिळवायचे असेल तर वाकायला शिका। विहिरीत पडणारी बादली नतमस्तक झाली तरच पाणीवर येते, तरच पाणीवर येते। कुणाला तुमची किंमत नसेल तर नाराज होण्यात काय अर्थ? भंगारवाल्याला हिऱ्याची पारख थोडीच असते। इतरांनी आपल्याला हृदयात ठेवावे असे वाटत असेल तर तीन गोष्टीमध्ये कधीच बदल करू नका। चांगले विचार, सत्यता आणि जीव लावणारी माणसे। आयुष्यात अपयशी ठरणारे दोनच लोक असतात, एक जो विचार करतो पण कृती करत नाही आणि दुसरा जो करतो पण विचार करत नाही। चूक हे आयुष्याचं एक पान आहे, पण नातं हे अख्खं पुस्तक आहे। गरज पडल्यावर चुकीचं एक पान फाडून टाका, पण एका पानासाठी अख्खं पुस्तक कधीच गमू नका। व्यक्तीचं मूल्य समजण्यासाठी एकतर त्या कमाव्या लागतात किंवा गमाव्या लागतात। कोणतेही नाते गरज म्हणून नाही तर सवय म्हणून जोडा, कारण गरज संपून जाते परंतु सवय कधीच सुटत नाही, कधीच सुटत नाही। गरजेपेक्षा जास्त वेळ कुणालाही देत जाऊ नका, नाहीतर त्याला ना तुमची किंमत समजेल ना वेळेची। प्रतिभा परमेश्वराकडून मिळते म्हणून परमेश्वरासमोर नतमस्तक राहा। प्रतिष्ठा समाजाकडून मिळते म्हणून समाजाचे आभारी राहा। परंतु मनोवृत्ती व अहंकार स्वतःकडून मिळतो, त्यापासून मात्र सावध राहा, सावध राहा। अहंकाराची उडी काही कामाची नसते, कारण वेळ आली की टप्पा येतो आणि टप्प्यात आलं की माणसाचा कार्यक्रम होतो, आणि म्हणून अहंकार करू नका। परिस्थितीची कावड खांद्यावर पडली की पोटाची काशी यात्रा सुरू होते। खूप चटके सोसल्यावरच कडकपणा येतो, मग तो चहा असो की आविष्य असो। मृत्यूसाठी खूप पर्याय आहेत, अनेक मार्गाने मृत्यू आपल्याला येऊ शकतो, पण जन्म घेण्यासाठी फक्त आईच आहे। ज्या व्यक्तीला खरे बोलण्याची सवय असते, लोक सर्वात जास्त चुकीचे त्यालाच समजतात। धन्यवाद मित्रांनो, प्रिय कविता।